हीट ॲज मेडिसिन म्हणजेच गरमी उष्णता हेच औषध आहे. ह्यावर डॉक्टर विश्वरूप रॉय ह्यांनी रिसर्च केला, स्टडी केला आणि त्यांनी असं रिसर्चमध्ये आणलं किंवा जो सायंटिफिक एव्हिडन्स आहे, जो वैज्ञानिक पुरावे आहेत, त्यामध्ये असं कळलं जे पण इन्फ्लुएंझा, फ्लू, सर्दी, खोकला, तापचे जे व्हायरस आहेत, बॅक्टेरिया आहेत, ते 2 तासात आपण त्यांना डिॲक्टिव्हेट निष्क्रिय करू शकतो. त्यांना आपण ताप, सर्दी, खोकला हा आपण घालवू शकतो 2 तासामध्ये. तर त्यासाठी हा हीट ॲज मेडिसिन हे औषधाचं काम करते. जसं आग, आपली फायर, सूर्यप्रकाश, सनलाईट, हॉट वॉटर, जेवढं पण गरमीच्या वस्तू विशिष्ट पद्धतीने जर शरीरावर जर तापमान दिलं विशिष्ट वेळेपुरती, तर ते औषधाचं काम करतं. थँक्यू. बरं अजून बुडं अर्ध्यात अजून. आता एक गरम पाणी ह्याच्यात टाक. हे 40 to 42 डिग्री टेम्परेचर तापमान पाहिजे, म्हणजे 40 ते 42 डिग्री सेल्सिअस तापमान पाहिजे कंटिन्यू 20 मिनिट. ह्याला बोलतात काय, हीट ॲज मेडिसिन. आणि नाही बस, थँक्यू. नंतर हे हॉट वॉटर इमर्शन, लोअर लेग हॉट वॉटर इमर्शन. चालू असतानाच गरम पाणी 40 डिग्री टेम्परेचरपर्यंत पाणी घ्यायचं. त्यामध्ये लिंबू पिळायचं आणि हे सिप करून एक घोट करून पित राहायचं. त्यासाठी पाणी घ्यायचं, टेम्परेचर बघायचं, ह्याचं किती काय टेम्परेचर. 42 डिग्री टेम्परेचर, 42 डिग्री टेम्परेचर. आता हे 42 डिग्री टेम्परेचर पाणी तापमान तेवढं, आणि चिमूटभर सेंधा मीठ, रॉक सॉल्ट, गुलाबी मीठ ते याच्यामध्ये थोडं टाकायचं. जलनेती 40 ते 42 डिग्री टेम्परेचर जेवढं सहन होईल तेवढं तापमानाचं पाणी, सेंधा मीठ हे मिक्स करून मग जलनेती करायचं. तोंड उघडं ठेवायचं. आधी चेक करायचं डाव्या साईडची नाक खुलं आहे का उजव्या साईडचं. माझं डाव्या साईडचं नाक खुलं आहे. आता इथून मी चालू करतो. ह्या साईडचं. हे जलनेती लोअर लेग हॉट वॉटर इमर्शन करताना सुद्धा करू शकता, किंवा तो अर्धा तास झाल्यानंतर हे 1 ते 2 मिनटं करायचं अलग. पहिले लेफ्ट साईडनी, मग राईट साईडनी, असं 100 ml लेफ्ट साईडला, 100 ml राईट साईडला, असं अल्टरनेट करत हळूहळू करायचं. ह्याला बोलतात हीट ॲज मेडिसिन, हीट प्रोटोकॉल. थँक्यू. तर हे सर्व झाल्यानंतर जर ताप आणि सर्दी बरा झाला आणि फक्त खोकला उरला असेल, खोकल्यासाठी, तर हे पोमरग्रेट डाळिंबाला काय करायचं, काढायचं आणि गॅसवर हलकं गरम करून घ्यायचं. म्हणजे गरम असताना जे दाणे असतात हे काढायचे, पूर्ण दाणे खुले ठेवायचे आणि दाणे हलके गरम करायचे. गरम केल्यानंतर ते गरमच खायचे. त्याच्यातून वाफ येईल तेव्हा ते गरम खायचं. हे केल्याने जो हुपिंग कफ आहे, जो सतत खोकला येत असतो, तो खोकला बंद होईल. थँक्यू.